हे बघ आता आम्ही मार्केटमध्ये आहेत आणि मार्केटमध्ये परत आम्हाला आपले सबस्क्रायबर भेटले. हाय कर ना. हाय करा. हाय. सांग मम्मीला. माझ्या मम्मीला काय मेसेज द्यायचा तुम्हाला? हाय ताई, मी तुमचे व्हिडिओ बघते खूप छान असं. म्हणजे मला का आवडतात माहिती का की तुझी मम्मी एकदम म्हणजे आमच्यासारखीच वाटते. घरातली एकदम साधी सुधी गृहिणी असते तशी असं. मम्मी आमच्या बरोबर आहे ना, म्हणून मम्मीला मेसेज दिलेला आहे. आणि तुम्हाला पण थँक्यू. त्याची शॉपिंग चालू झाली. नेल पॉलिश घ्यायला आली. कोणती घेतली? होईल ना लावायला. तुला एक काय दोन काय किती पाहिजे तेवढे घे. तुला आलेले आहे मॅडम. काय करायला गेलेली ताई? आयब्रो. चला जाऊया आता. आता कुठे जायचं माहिती आपल्याला? नारळ घ्यायला. चला तिकडनं. आता इथे बघा मी मार्केटमध्ये आलो आहे आणि आपल्याला नारळाची ऑर्डर होती ना, 50 नारळ. ये नाही अंकल वोवाला. हां हे नारळ कसे आपल्याला भटजींनी 50 नारळ मागवलेले ते आपण घेतोय. ये 50 हो गया. म्हणजे एक ट्रे लागतात पूर्ण ना? एक ट्रेला 50-75 नारळ बसतात. ताई येत आहे पण हे नारळाचे गोळे पहिले आत घेऊया. या 50 नारळ. येस. लगे हात. ताईला पण आणायला गेला. नारळ पण आणले ताईने. ताईचे डोळे बघ जरा. आयब्रो बघा ताईने आयब्रो केलेले आहे. इकडे आमचा बाहेर मंडप लागतोय बघा. दिलो मंडप लावतो ना बघ. आज बांधला उद्या कपडा बांधतील आहे ना, म्हणजे उद्या दुपार संध्याकाळपर्यंत होऊन जाईल. कशी आली ते तिला काय ना काय काम होतं. चला इकडे सर्व मंडळलेली आहे. थांबू थांबतो. डिलीट झाला. आता इथे फोन आलेला आहे. नाही बाबा जिजून करमत नाही वाटतं. इकडे फोन आलेला आहे आणि आता ताईनी मला काय दाखवायचं माहिती आहे मम्मी? आता मी तर पार्लरवाली ठेवणार नाही, काय मेकअपवाला ठेवणार नाही. आपला मेकअप घरगुती. हा ताईंनी मेकअपसाठी काय काय आणलेलं दाखव ताई माझ्या. हे स्क्रब आणि पॅक लावणार आहे आता. चांगला एकदा रगडणार आहे असा. मस्त गुलगुलीत करणार आहे आता. ताईलाच करायला लावणार आहे. आणि आमच्या भाईंना काय गिफ्ट घेतलेलं मी दाखव. ते नाही, हे तर झालं बाईचं. हे अजून गिफ्ट काय व्हायचं? चार्जर विसरली का लगेच? कुठे घेऊन गेली? दे भाईला. हे भाई मी घेतलंय तुमच्यासाठी. ओरिजिनल वापरायचा. हा लगेच म्हणून मी दिला. म्हणून मी ते घेतला. त्या ताईचा नाव पुढे कराल. घ्या. का घेतला माहिती का? भाईचा मोबाईल जेव्हा बघू तेव्हा स्विच ऑफ. हा बरोबर आहे. आता तुमचा मोबाईल स्विच ऑफ नाही पाहिजे. गाणी ऐकतात ताई आणि वाट लावतात. कुणाला? तुला मम्मी ह्याची बुकिंग करून ठेवली आहे त्या सँडविच वाल्याच्या दुकानात. मस्त मोठा सँडविच. तुला तोंडात गेला ना काय मोठा. हा आता जाऊया. ताई तू आली कशी? बसने आली काय अशी गाडीने आली? गाडीने ओला गाडी करून. ताई बसनी? ताई बसनी येणार? नाही तिची ते जॉबवरची बस येते ना कामाची. ताईला कधी विचारायचं नाही कसं आहे ना. ताई येणार तर कारनीच येणार. दुसरी गोष्ट ताईला कधी विचारायचं नाही का स्वस्त आणला का महागच आणणार ती. कधीच नाही. काहीतरी घेऊन आलेली आहे ते पंचपला. असे 2-3 हजाराचा असेल ताई. नाही ना? किती रुपयाचं आहे? 120 रुपयाचं. हे मम्मीने मागितलं होतं. आणि इकडे आम्ही नारळ घेऊन आलो. तू डेकोरेशन कर ना इकडे सर्व. आता कुठे चाललीस?
आमंत्रण द्यायला कसला चाळीमध्ये. कसला? आता उद्या बघ आपल्याकडे 7 वारी पोरी पूजायचे आहेत हां आणि परवा हळदीचं आहे. हां त्याच्यानंतर सोमवारी लग्न आहे. हां. हे सर्व आता मी एकदाच आमंत्रण देऊन येते सर्वांना, आपल्या चाळीवाल्यांना आपल्या चाळीमध्ये सर्वांना. चला दिल पण येते का? पूजा पण आहे ना, हां हां. म्हणजे पूजेचं पण आमंत्रण. चला पाठोपाठ चल दिलू तू पण चल. होय दिलू. चला आता इथे बघा हे सर्व डेकोरेशनचं काम चालू आहे. पप्पूच्या हल्दीचं काम चालू आहे इकडे जोरात. आणि इकडे बघा पप्पूची हल्दी. आता तिला बरोबर करायचं हल्दीला. आणि इथे बघा काजलनी हे सर्व बनवलं होतं. टोटल 19 to 20 पीसेस असे बनवले आहेत बघा. आणि तुम्हाला दाखवलं पण होतं ना. आता इथे ताईनी डबल साइडेड चिकटपट्टी लावलेली आहे. चला ताई उद्घाटन करा, लावा पहिलं. आणि कसं आपल्याला अजून वरती उंच हात पाहिजे असेल ना तर आपले स्पेशल मावशी वर उंच हाताने लावणार. स्पेशल रत्नागिरीतले उंच माणूस बोलवलेले आहेत आम्ही. हा लाव लाव लाव. एक तिकडे जाईल आणि एक त्याच्या खाली जाईल. हो काढलंच ते म्हणजे बघतोय ना, चेक करते ना. आता सर्व झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो आहे ना मी. चला इथे बघा पप्पूची हल्दी एकदम रेडी झालेली आहे. पप्पूची हल्दी. इथे बघा सर्व. वा असं वाटतं काहीतरी प्रोग्राम आहे मम्मी आता है ना. छान वाटतं सर्व. असं वाटतं ते वॉलपेपरच होतं ताई व्हिडिओमध्ये. ताईनी बघा ताईच्या हाताने डेकोरेट झाला. काजलनी बनवलं आणि ताईच्या हाताने डेकोरेट झालं. काजलच बोलली होती ताई लावेल है ना. खूप छान झालं. इथे रात्रीचं आमचं काम चालू झालेलं आहे साफसफाईचा. पप्पू सगळं काम करतोय, सगळं स्वच्छ घर धुवून काढतोय. इथे वर्लीवरून ब्युटिशियन मागवलेले आहे स्पेशल मुलासाठी. पहिली टिप दिली आहे की पहिला त्यांनी स्टीम घ्यायला लावले, बरोबर ना ताई. तर मी आता पहिली स्टीम. पण तुम्हाला सांगतो स्टीम मशीन मधलं ना एवढी स्टीम आली पाहिजे अशी, नाही तर कधी कधी कोणाची स्टीम ना येतच नाही. दिसते ना स्टीम. हा मम्मी आता स्टीम घेतलेली आहे. आता फेस वॉश करायचं आपल्याला. हे फेस वॉश डायरेक्ट असत ना घेऊन ना. कोणतं पण फेस वॉश घ्यायचं का? घे कोणतं पण. हे आमचे टिप हे आमचे आज ब्युटिशियन वर्लीवाले आहेत तर ते आम्हाला गाईड करतात कसं करायचं. हे आहे नवऱ्याचा मेकअप. आता तो डुतो शादी है कर लो एक बार, सेंटर ऑफ अट्रॅक्शन एक ही बार मिळतं. नवरी तुझी चांगली सजत असेल तिकडे, झोपली असेल तिकडे. आम्ही इकडे रात्रीचा करते बघा सर्व. साईडला बघ साबण राहिलं कानाला, म्हणून तर तुला ठेवलंय तिकडे टाकायला. आता काय करायचं? स्क्रब. आता स्क्रब. आता थोडासा फेस जरा आहे ना वेट राहू दे. थोडासा एकदम थोडासा वेट. म्हणजे पुसात ना बघता असा केला. हा वेट आहे. आता स्क्रब कुठे आपला. आता इकडे कोणती कंपनी प्रमोट नाही करायचं, कोणताही स्क्रब घ्या. स्क्रब म्हणजे काय त्याच्यात ते असं दाणे असतात ते बाजूला एवढं नाही. घे अजून घेऊ. तुला लागेल तेवढा घे. आपण तर काय कधी स्क्रब बी जास्त केलेलं नाही. लग्न म्हणून करून घेऊ एकदा स्क्रब. तिथे जास्त हे कर नाकाच्या इथे. बघा नवरा कसा तयार होतोय बघा. डायरेक्ट इकडनं डायरेक्ट हॉलमध्ये. अजून आहे 2-3 दिवस आहे. चीनला पण कर. इंग्लिश मध्ये स्क्रबिंग आणि हिंदी मध्ये काय रगडमपट्टी. घासम घासी बस का करत राहू. आग लागायची स्किनला, काली होत जायची, मेकअप भारी वाढायचा. बस का. मी एवढ्यात ना तोंड देऊन ना कधी कामाला गेलो असं ना जमतलं नसतं मला. तर ताई घेऊन आली करते. ताई काय मला पकडलंय. किती वेळ अजून झाला का? 2 मिनिटं करायचे वाचून. आता स्क्रब केलेलं धुवून टाकायचं सर्व. भाई काय करतायत? लाइटिंग लावताय देवाला. आमच्या मंडपाचा कॉन्ट्रॅक्ट, आमच्या लाईटीचा कॉन्ट्रॅक्ट सर्व भाईने घेतलेला आहे बाहेर. तिकडे झालं. आता काय करायचं? आता असं वाटतंय की हा खरं काहीतरी असं नवरा वाटतोय काहीतरी. तोंड धुतलं पहिल्यांदा लाईफ मध्ये असं वाटतं तोंड धुतलंय. आता काय करायचं? पॅकअप.
पॅक लावायचं. पॅक लावायचा. चला Face पॅक pack. लावूया. हे हातावर घेऊ का कसं घेऊ? लावत जा असं असं. तुझं नको जास्ती. नाही पाऊस घेतो ना सगळं चाललं असतं का फरक नाही पडला. काय करतो? पूजा करते मांडपाची. मंडपाची. नमस्ते. आणि ते आमच्या दारात थोडा मंडप पडलाय. मंडप घालून झालाय आणि आता इथे आहे ना बाईने नारळ पण दिलेला आहे. मंडप घालताना नारळ द्यायला लागतो. इकडे दिलेला आहे ना. हा, नारळ फोडायला लागतो. बाईने केलेलं आहे सगळं. मंडप पण रेडी झालेला आहे. मंडप दाखवू दे ना. हा दाखव मंडप. दाखवलं. चला आतमध्ये. आता हे रात्री पेटवायचं. हा. आणि रात्री मी आता- सर्व साफ करून घेतलं ना. हो. आता तुम्हाला आहे ना ताई काय करते दाखवते. लाईट लावूया जरा. लाईट लाईट लाव. ताई काय करते बघ. इकडे पप्पूची हळद आणि ते बाजूला ते 2 लावले ते छान वाटतंय ना. होय. ओमकार वेट्स काजल ना ताई. तो झाला. ते त्यांचे दिलू. हे सर्व सजावट हळदीसाठी आहे. हो. आणि आजच 12 वाजता मम्मी सर्व गाडीत बसलेले आहेत. आपले 9 नातेवाईक आपल्या गाडीत बसलेले आहेत. आणि जास्त मी आतमध्ये का जात नाही माहिती का. जसं आतमध्ये जाईल ना तर बघा ते लाईनी यायला चालू होतील. मला असं वाटतं ना ते लाईनी ना ते आपल्या मिररमुळे असतील मम्मी. होय होय त्याच्यामुळेच असेल. जेव्हा आपण आपलं आरसा झाकतो ना तेव्हा मला तेव्हा वाटतं नाहीये. हा, आता नाही कमी आली. येतं. हा, मग आज जेवणाला काय बनवणार आहेस? आज आपल्याला आहे ना 7 कुवारी पुजायचे आहेत ना. आता ना. हा आता पुजायचे आहे. त्याच्यासाठी मी डाळ वरण बटाट्याची भाजी वांगा बटाटा चवळीची भाजी भात खीर हे सर्व मी आता जेवण बनवते. आणि रात्री आपले पाहुणे येतील पाहुणे तेव्हा येणार त्यांच्यासाठी वेगळं जेवण. वेगळं ना. चालेल जा बनव तुझं. इकडे ताईचं काम चालू आहे आणि इकडे मी बाहेरचं जेवढं काम आहे ते मी सर्व हँडल करतो. इथे भात ठेवलाय आणि इथे डाळ घालते. वरण आपलं हे कुकरला शिजवून घेतलंय आणि याचा मी मसाला वाटलेला आहे. वाटून डाळ करायची आहे. हे बघ कांदा खोबरं लसूण कोथिंबीर जिरा हळद हे सगळं वाटलेलं आहे. हे सर्व का आता काय एवढे जास्त? आपल्याकडे 7 कुवारी पुजायचे आहेत ना त्यासाठी ना. त्यांच्यासाठी जेवण. हो. आणि आपल्या रात्रीचे जे पाहुणे येतील त्यांना आपण वेगळं बनवणार रात्री आहे. वेगळं जेवण. इथे बघा आपल्या किचन मध्ये काम चालू आहे. इथे बघा आमच्या मावशीने आणि मम्मीने मिळून बघा इकडे कटिंग केलेली आहे आणि मावशीने आणि मम्मीने मिळून बघा हे सर्व काढलेलं आहे. सर्व फळं कापलेली आहेत आणि जे काय लागतंय आपल्या पूजेला ते सर्व काढून ठेवलेलं आहे. बघा तयारी सर्व झालेली आहे. ही बघा इकडे हे सनबात घेते. सनबात घेते. चल आतमध्ये चल. आतमध्ये चल. हे बघा पाय बघा. चल आतमध्ये. शी गाण्या रेडी. शी दिलू घाण झाली. शी घे. चल चल झाड़ मार रहे चल. धूप में नहा रही है वो. बघा उसको. चल इधर ऊपर जा. चल चल बाद में झाड़ मारने पर. साफ होने के बाद समोर ठेव फक्त मला बघू लांबून कसं दिसतं बघ. मम्मी तिकडे बघ. समोर बघ. ठीक वाटतं तिकडे. इकडे मधुला वानतेला हार बीर लावायला होईल आपले की आपले ते डेकोरेशन हार आहेत ना. घरापुरतंच ठीक आहे ना. हां पाठी.
अम्मा पानी होती जा तू पण जा झाडू मारायला जा. कभी दो ही गाड़ी का है. भानी इधर क्या है? काय हाय तुझी फ्रेंड आली आतमध्ये. हो का? ताई. मेसेज केला ताई. हे ताईचे हार बिर ते तुझी पाठी फ्रेंड आली. ती कोणती मला नाही माहिती, मम्मीला सांग ना. ते सर्व असे हे माला टाईप केले ना सर्व. दिलो तिसरीला हिचा भाव. 4 जण दरवाजा उघड आहे आज. ते पूर्ण.